आदि नमन विरसति आत्मा पंच सद्गुरुदे संत साधु सज्जन आदि नमन ग्रंथारको तारी को कवि कीर्तिता अशुद्ध बड़ी वाद गुरु वचन वाद का महाति नंत्र गणता एक भक्ति ने प्रेरित ध्यानो से देखनी देखो शुद्ध हमारी परिचय प्रचुर हृदयता सत्य धम्म सद्गुरुला अग्रणिता गीत शेष सकला विंदे सदाकला मधुदारा नेताने गुरु बरे अग्नि आदि विना अल्पग्रंथ न करावी शंकायत भावे निर्वंश सिद्धे ग्रंथ साधरे आठदेता करुण दूर नित्य पठनी भूता साधुर दारिद्र्य न रहित वरदान शिवते असे नासे वाक्य तत्ना भावे संपत्ति ऐश्वर्य न मोक्ष देहांतन भगवती सत्ता सुंदर सावी निज सत्य न सुरावी वैष्णव श्रीपति माधवी महावी प्रचलन खाजे वासुदेव ईश्वर तो सत्य अवतार व्यापार सारम पैसा भगवान में पारायणे पदवी पड़े पदवी प्रयत्न प्रयत्ने प्रपंचे वनादरे देवानं द्वार यज्ञ चेगम तते मेरा पूरे मुक्ते कारण हिजनते ग्रीभावे तंतरी ग्रीभावे तंतुरी तत्रे श्री घन ओंकार करो भावना तस्य वाचक प्रणव दत्त दिला भूत भविष्य वर्तमान जन्मेराहि कोई नियत्र तो जीवत दान दिनत्ररिषा ते अगम्य कर्म निर्गुण भाव गम्य तेजस्गुण इत्यादि कर्मे त्रिधारण अवर्तीर्ण एक रूपे भगवान दत्तात्रेय परिविदात्मक प्रज्ञात पूर्वयोगी वेद योगी भेदो नः हरि उत्तम यदि वेशः श्रीपाद गुरुवैदेश यदि गुरुचरित्रे गाथावर्णी सरस्वती क्षेत्रे वाणी माधव गुरुपटी ओंकार कारक आणि पीठावर स्वामी निर्माण यद्युगे या त्याच्यातून श्रीगती होता पुन्हा तो चंद्रवरी दत्त देव मोक्षावतारे भीमनाथिनी जन्मला देश गुजर सुलभोगणा सावंतवाडी नसताना मडगाव जन्माताना देशे सहान श्री गुरुदेव जो ध्वनी भक्ताते गणेश भट्ट पिताते माताराई जते देवयत्नाव वेदमूल वेदैत सुस्राशवदाय नमुला देवपना विख्य धर्ममूल तद्वस्वयं कालवर्षम साधरे ओके पुण्यसुतम सिद्धशास्त्रादि उत्तम निमित्त ग्रंथाचे जो मंत्र त्याचे प्रयोग करून निघे श्री कौतिके दाखवया हे पदम दीन आता विदया लागून कथ प्रभावी बुद्धी झाला स्नान वर्ते शास्त्राधर्या ब्रह्मचर्य नियमः
Hello.
Gracias.
नाही त्यांनी सांगितलं इकडे त्यांनीच सांगितलं
Thank
Thank you.
हळूहळू हळूहळू रांग सरकते पुढे. आत्ता सारखी त्यावेळेला गर्दी नव्हती. हळूहळू सरकत सरकत पुढे आले आणि आता प्रत्यक्ष पांडुरंगांची मूर्ती दिसायला लागली. तिथे आले. पांडुरंगांच्या त्या मूर्तीचं, त्या स्वरूपाचं, रूपाचं दर्शन घेतलं आणि तुकाराम महाराजांना कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. ज्या ठिकाणी उभे होते तिथूनच नमस्कार केला पांडुरंगांना आणि मनामध्ये असे भाव आहे की ज्या गोष्टी करता आम्ही आतापर्यंत प्रयत्न करत होतो, अखंड ज्या परमात्म्याचं नाव घेत होतो, ज्याच्या नामस्मरणाशिवाय एक क्षण सुद्धा माझ्या जीवनातला गेला नाही आतापर्यंत, किंवा ज्याचं दर्शन व्हावं याच्याकरता माझी तळमळ आहे, ती तळमळ, ती लगबग, मला दर्शन झालंय. आता मन शांत झालं, समाधान झालं, तृप्त झालं, आनंदी झालं आणि पांडुरंगाकडे बघत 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 तिथपर्यंत येऊन पोहोचले. त्या मूर्तीपर्यंत पायावर मस्तक ठेवलं, पांडुरंगाला नमस्कार केला आणि तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून घडघड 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 अश्रू यायला लागले. हे आनंद अश्रू आहे. ज्याच्या दर्शनाकरता म्हणून माझी तळमळ होती, लगमग होती, तगमग होती, तो माझा परमात्मा, तो माझा पांडुरंग माझ्या समोर आहे आणि त्याच्या पायावर मी मस्तक ठेवलंय. बास, जीवनामध्ये जे साधायचं होतं, जे मिळवायचं होतं, ते पूर्ण झालं. अशा भावनेने पांडुरंगाला नमस्कार केला. आणि त्याच वेळेला दुसरी एक गोष्ट अशी घडली. तुकाराम महाराजांनी डोकं वर केलं, पांडुरंगाकडे बघितलं, नमस्कार केला आणि पांडुरंगांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू दिसले. हो, तुकाराम महाराजांनी विचार केला की मी आतापर्यंत ज्याच्या दर्शनाकरता तळमळत होतो ते दर्शन झालं, म्हणून माझ्या डोळ्यात अश्रू आले, आनंद अश्रू आले, म्हणजे समाधान झालं, कृतकृत्य झालं. मग देवाच्या डोळ्यात पाणी येण्याचं कारण काय, काय झालं असेल? म्हणून तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला नमस्कार केला आणि म्हटलं, देवा, तुमच्या डोळ्यात पाणी काय झालं? पांडुरंग म्हणाले, तुला जे झालंय तेच मला झालंय. म्हटलं म्हणजे आज दिवसभरात नवे नवे आतापर्यंत अनेक भक्त येऊन गेले, पण तुझ्यासारखा फक्त माझ्या भेटी करता, माझ्या स्वरूपाकरता, माझ्या दर्शनाकरता तळमळणारा भक्त हा फक्त तूच आहेस. म्हणून तुला, मला बघितल्यानंतर तुला जेवढा आनंद झालाय तो आनंद तुझ्या डोळ्यातून ओसंडायला लागलाय, मला कळलं. त्याच्यापेक्षा लाख पटीने आनंद मला झालाय, कारण तुझ्यासारखा भक्त माझ्याकडे आलाय. बाकीचे भक्त आले नव्हते असं नाही, पण तुकाराम महाराजांसारखा, तुकारामच स्वतः ते आल्यानंतर पांडुरंगाला आनंद होतो, देवाला आनंद होतो. आणि पांडुरंग आता तुकाराम महाराजांची चौकशी करताय. म्हटलं, केव्हा आला? म्हटलं, देवा, तसं कालच आलोय, पण तुमच्या दर्शनाकरता आत्ता आलो. हे ठीक आहे, तुम्ही आल्यानंतर, तुमची आमची भेट झाल्यानंतर तुम्हाला आनंद झाला, मला आनंद झाला, एकंदरीत दोघांचाही आनंद साजरा करण्यासाठी म्हणून मला एक सांगायचं होतं तुम्हाला. तुम्ही आता पुढे काय करणार आहात? म्हटलं, काय करणार? आज एकादशी आहे, एकादशीच्या दिवशी तुमचं दर्शन झालं, बस जीवनाची कृतकृत्यता झाली. आता आज रात्रभर जागर करायचा, काही भजन म्हणा, कीर्तन म्हणा, नामस्मरण म्हणा, जागर करायचा. उद्या द्वादशीला काकडा करायचा तुमचा. तो झाला की दुपारच्या वेळेला तुम्हाला महानैवेद्य झाला, उपवासाचं पारण करायचं आणि पौर्णिमेपर्यंत इथे थांबून पौर्णिमेला पुन्हा पंढरपुरावरून निघायचं. पूर्वीच्या काळची पद्धत होती, दशमीला पंढरपूरला जायचं आणि पौर्णिमेला तिथून निघायचं, अशी यात्रा केली
आपण नंतर बोलू. नाही नाही, पांडुरंग म्हणाले मला फार काही बोलायचं नाही तुमच्याशी, फक्त माझी तुम्हाला असं सांगायचं. सांगू? हो सांगा देवा, काय सांगायचं होतं? फार वेळ लागणार असेल तर उद्या. नाही नाही, थोडक्यात होईल. म्हटलं काय सांगताय? हे बघ, असा नियम आहे की ज्या वेळेला आपल्याला आनंद होतो त्या आनंदाचा क्षण साजरा करत असताना त्या आनंदाच्या वेळेला आपल्यातला कोणीतरी बरोबर घ्यावा, आपला परिवार बरोबर असावा आणि त्यांच्या सहित तो जर आनंदोत्सव साजरा करायचा असेल तर त्या आनंदामध्ये काहीतरी देणं असतं, काहीतरी दान करायचं असतं. तेव्हा हा आनंद साजरा करण्याकरता म्हणून मला काहीतरी द्यावंसं वाटतंय तुम्हाला. तेव्हा तुकाराम काहीतरी मागून घ्या माझ्याकडे. तुकाराम महाराज म्हणाले देवा मला काही नको, काहीच नको. खरं सांगू, जीवनामध्ये एकदा भगवंतांचं दर्शन झालं की मग काय हवंय हो, काय मागण्यासारखं असतं. तेव्हा देवा तुमचं मला दर्शन झालं, याच्यात मला सगळं मिळालं, मला बाकी काहीही नको. आणि काही मागण्याकरता किंवा तसा हेतू घेऊन मी काय आलोच नव्हतो. फक्त आणि फक्त तुमचं दर्शन व्हावं एवढाच हेतू होता. ते दर्शन झालं, माझं काम झालं. नाही म्हटलं. पांडुरंग म्हणाले तुम्हाला वाटतंय तुमचं काम झालंय, पण मला काहीतरी द्यायचंय म्हणून माग. तुकाराम महाराज म्हणाले मागण्याची आमची परंपरा नाही. आमच्या परंपरेतल्या कुठल्याच संतांनी तुमच्याकडे काहीच मागितलेलं नाही. तेव्हा त्या परंपरेला स्मरून काही तुमच्याकडे मागावं असं मला वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट, माझी आता तुमचं दर्शन झाल्यानंतर इच्छाशक्तीच सगळी मावळली. इच्छाशक्ती याचा अर्थ काही मागण्याची इच्छा ती आता नाहीच आहे. म्हणजे काही मागावं असं वाटतच नाही. काय असतं, भगवंतांचं दर्शन झाल्यानंतर जर काही एखादी इच्छा शिल्लक राहिली, बघा देवाचं सगुण रूपातलं साक्षात दर्शन झाल्यानंतर जर काही एखादी इच्छा शिल्लक राहिली तर एकतर तो देव तरी खोटा असायला पाहिजे, नाहीतर ती इच्छा तरी खोटी असायला पाहिजे. थोडस धाडसाने विधान केलंय, पण विचार करून बघा. प्रत्यक्ष परमात्मा, प्रत्यक्ष भगवंत समोर उभा आहे आणि मला काहीतरी मागावं असं वाटतंय. इथे कोणतरी एक खोटा आहे. असो, तुकाराम महाराज म्हणाले मला काहीच नको. पांडुरंग म्हणाले काही नको असं म्हणू नका, मला काहीतरी द्यायचंय. तर तुमची परंपरा काय असेल, मागायचं नाही अशी परंपरा आहे ना, ठीक आहे मागू नका. मला द्यावंसं वाटतंय पण मी दिलं तर घ्याल ना. तुकाराम महाराज म्हणाले दिलं तर घेऊ पण मागणार नाही. पण ठीक आहे मला द्यावंसं वाटतंय म्हणून सांगा मला काय देऊ. तुकाराम महाराज म्हणाले पुन्हा तेच, तुम्हाला वाटतंय पण सांगायचं मी. असं नाही, तेव्हा तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जे पटेल ते द्या, मला काही मागायचं नाही. नाही पण म्हटलं काय तुला काय द्यावं हे कळत नाही म्हणून सांगतोय. पण तुकाराम महाराज म्हणाले कळत नाही, मागावं समजत नाही, हे असं असेल तर मला काहीच देऊ नका, मी निघालो. म्हणून तुकाराम महाराज निघण्याच्या तयारीत असताना शेवटी पांडुरंगांचा नाईलाज झाला आणि पांडुरंग त्या विटेवरून खाली आले. कमरेवरचे हात जोडले गेले, आपलंच उपकरण घेतलं, त्या हाताला गुंडाळलं आणि ढोपरं टेकून तुकाराम महाराजांच्या समोर बसले. आणि तुकाराम महाराजांना पांडुरंग सांगतात आता तरी काहीतरी मागा, मी तुमच्याकडे 3 होऊन आलो, आता तरी मागा. असं बघितल्यानंतर तुकाराम महाराज म्हणाले देवा देवा थांबा, असं काहीतरी करू नका. लोक बरीच मागे उभी आहे, त्यांनी जर हे सगळं बघितलं, तुमच्या दर्शनाकरता आले, विजेवर पांडुरंगच नाही म्हणजे तुकाराम महाराजांच्या समोर हात जोडून उभा आहे, असं लोकांनी बघितलं, लोकांचा गैरसमज होईल. देवा थांबा, तुम्ही अगोदर विजेवर थांबा. कुठले देव विजेवर जाऊन उभे राहिले, पुन्हा कमरेवर हात घेतले आणि तुकाराम महाराज समोर आहे. ते म्हणाले आता मागा. तुकाराम महाराज म्हणाले ठीक आहे देवा, मी अगदी शपथ घेऊन सांगतो मला नको.
माझी एक अट आहे देवा. म्हटलं काय अट आहे? एक काही तुझ्या 1000 अटी मान्य करतो, पण तू मागितलं पाहिजे. ठीक आहे, तेव्हा 1000 अटी नको, एकच अट मान्य करा. ती अट म्हणजे अशी आहे की मी एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट तुमच्याकडे मागितल्यानंतर तुम्ही असं सांगायचं नाही की एवढं सोडून दुसरं माग. हे मान्य असेल तर मागतो, जमेल का? पांडुरंग म्हणाले हेही मान्य. तू म्हणशील त्या अटी आम्ही मान्य करतो, पण तू मागितलं पाहिजे. ठीक आहे, तेव्हा तुम्ही जर असं सांगत असाल एवढं सोडून दुसरं माग असं म्हणणार नाही तर मी मागतो. म्हटलं माग, काय मागणार? आणि त्यावेळेला तुकाराम महाराजांनी हा अभंग पांडुरंगासमोर म्हटला. देव बसे ज्याचे चित्ती त्यांची घडावी संत. देवा देणार असाल तर मला एवढंच द्या, बस, दुसरं काहीही नको. जे सतत भगवंतांचं चिंतन करणारे आहेत, ज्यांच्या चित्तामध्ये परमात्मा भगवंत आहे, अशा लोकांची म्हणजे संतांची, सत्पुरुषांची मला संगती द्या, बस, दुसरं काही नाही. असं म्हटल्यानंतर भगवंत पुन्हा कमरेवरचे हात खाली घेतात, हात जोडतात आणि तुकाराम महाराजांना सांगतात, तुकारामा मी अट तुझी मान्य केली, पण मी चुकलो. एवढं सोडून दुसरं काहीही माग. तुकाराम महाराज म्हणाले मी अगोदरच सांगितलं होतं, माझी अट मान्य असेल तर सांगा, मी याच्या पलीकडे दुसरं मला काहीही नको. देणार असाल तर हेच. पण म्हटलं एवढं कारण काय? आता तुम्ही संतांची संगती मागता, तुम्हाला जीवनात मिळालेलीच आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या बरोबरच आळंदीहून पंढरपूरला आले तुकाराम महाराज. जे ज्ञानेश्वर माऊली आहेत, गोरोबा काका आहेत, या सगळ्या मंडळींची तुम्हाला संगती मिळालेलीच आहे, झालेलीच आहे. आता पुन्हा काय? नाही म्हटलं, त्यांची तेवढ्या वेळेपुरती झाली, मला काही वेळेपुरती सगळे संतांची संगती फार नको आहे. पण ज्ञानेश्वर माऊली वगैरे हे जे तुम्ही नावं घेताय ना, यातला एकही संत आता नाहीये. तेव्हा आता असलेल्या संतांमध्ये मला राहता यावं, मला त्यांच्या संगतीत जगता यावं, जीवन माझं संपन्न व्हावं असं मला वाटतंय. म्हणून ते त्यांचं सांगू नका, मला आता त्याच्या पुढे द्या. पांडुरंग म्हणाले ठीक आहे, म्हणजे ज्याच्या मनामध्ये, ज्याच्या हृदयामध्ये परमात्मा आहे असं तुला द्यायचा ना? म्हटलं हो, तुम्ही सगळ्यांच्याच आहे, मी नाही अशी जागाच नाही. त्यामुळे हे सगळेच संत म्हणावे लागतील ज्याच्या चित्तामध्ये परमात्मा आहे. म्हटलं देवा, आम्ही संत, आम्ही तुमचे भक्त म्हणजे काय अगदीच आम्हाला काही कळत नाही असं समजू नका. आम्ही काय मागितलं? जो अखंड तुमच्या चिंतनामध्ये असतो आणि ज्याच्या चित्तामध्ये परमात्मा आहे. आता मला असं माहिती नाही असं समजू नका की सगळ्यांमध्ये परमात्मा आहे. तो सगळ्यांच्या मध्ये परमात्मा आहे म्हणून प्रत्येकाच्या देहाला काहीतरी महत्व आहे. तो नसता तर देहाची व्यवस्था काय होते हेही मला कळतं. तेव्हा देवा, तो परमात्मा आहे हे मला माहिती आहे, पण जसं मला माहिती आहे तसं ज्या व्यक्तीमध्ये परमात्मा आहे आणि म्हणून त्याचे सगळे व्यवहार चालतात हे त्याला माहिती आहे का? तर नाही. सगळ्यांच्या अंतर्यामी भगवंत आहे, परमात्मा आहे ही गोष्ट ज्याला माहिती आहे आणि असा जो असेल त्याच्याशी माझा संपर्क, संबंध, त्याची संगती मला घडेल असं काहीतरी करा. सगळ्या ठिकाणी परमात्मा आहेच हो, आम्हाला माहिती आहे, पण त्या परमात्म्याचं आणि या परमात्म्याचं, स्वामी महाराजांचं वाक्यच होतं, भीतच होतं, जीवाशिवाचं ऐक्य, ते घडवून आणणारा जो परमात्मा, जो संत, जो भगवंत, त्याची आणि माझी संगती करून द्या. कारण काय होतं, भगवंताशिवाय, त्याच्या अस्तित्वाशिवाय, त्या चैतन्याशिवाय आमचं काहीच चालणार नाही, आम्हाला माहिती आहे. पण माहिती असून सुद्धा तुमच्या आमच्यामध्ये असलेला परमात्मा, तो भगवंत आम्हाला आहे हे कळत नाही. मग तो कळण्याकरता त्याच्याशी आमचं अनुसंधान झालं पाहिजे. असा अनुसंधान
त्या पाण्याचं जर समजा आपण वैशिष्ट्य शोधायचं ठरवलं किंवा गुणधर्म बघायचं ठरवले तर सारखेच मिळतील आम्हाला, याचे गुणधर्म सारखेच असतील. पण ते गुणधर्म आम्हाला कळण्याकरता, त्या गुणधर्मांचा अनुभव येण्याकरता जर समजा आणि असं म्हटलं की तो समुद्र, ते पाणी आणि हे पाणी एक करून दाखवा, तर काय करणार आहोत? समुद्र सगळा तांब्यात येणार की तांब्यातलं पाणी समुद्रात ओतणार? साधं आहे. समुद्र सगळा आम्ही तांब्यात घेऊ शकत नाही, मग तांब्यातलं पाणी समुद्रात ओतलं की एक झालं. मग तसा तुमच्या आमच्या सगळ्यांमध्ये असलेला परमात्मा त्या परमात्म्याशी एकरूप झाला की आम्हाला ती अनुभूती येईल. अशी अनुभूती येण्याकरता ज्यांनी ज्यांनी परमात्म्याला साठवून ठेवलाय त्या साठवलेल्या त्या संतांची, त्या संगतीमध्ये राहण्याची मला संधी द्या, बस, दुसरं काही नको. त्याचं कारण तुका म्हणे जिणे भले, हा भले त्याला दुसऱ्या ओळीत गेलाय, पण त्याला जिणेला जोडला पाहिजे. आमचं जीवन भले केव्हा चांगलं होऊ शकतं, केव्हा संपन्न होऊ शकतं, केव्हा कल्याणकारक होऊ शकतं? संत संकष्टणे, संतांच्या संगतीमध्ये ज्यावेळेला राहू त्यावेळेला आमचं जीवन संपन्न होणार आहे. म्हणून मला संतांची संगती द्या, का त्या परमात्म्याला त्या संतांनी आपलासा करून ठेवला आहे. कसा? एक श्लोक सांगतो आणि पूर्वरंगात थांबतो. आम्ही साधारण अशी कल्पना करतो, एखादं मोठं मंदिर बघितलं, समजा आता हे मंदिर, आणि असं म्हणू की माणगाव मध्ये स्वामींचं मंदिर मोठं आहे किंवा दत्त मंदिर मोठं आहे किंवा माझं घर मोठं आहे, असं आपण एखादं काहीतरी इमारत बघितली की आपण कल्पना करतो माझं घर मोठं आहे. मी सांगतो माझं घर मोठं आहे, मला एक 4 लोक येऊन भेटले, ते म्हणाले काय सांगतात तुमचं घर मोठं आहे? म्हटलं हो. मग अशी कितीतरी घरं त्या कुडाळ तालुक्यामध्ये आहे, मग तुमचा तालुका मोठा म्हणायचा की घर मोठं म्हणायचं? म्हटलं अर्थातच तालुका मोठा. तालुका मोठा असं जर म्हणता तर मग तो तालुका मोठा असलेला असे कितीतरी तालुके जिल्ह्यात आहे. तर जिल्हा मोठा की तालुका मोठा? जिल्हा मोठा. मग असे कितीतरी जिल्हे संपूर्ण राज्यात आहेत. मग राज्य मोठं की जिल्हा मोठा? म्हटलं राज्य मोठं. म्हटलं असे कितीतरी राज्य देशात आहे, देश मोठा. असे कितीतरी देश खंडात आहे, खंड मोठा. आणि असं करता करता आम्ही असं म्हणू की ही पृथ्वी सगळ्यात मोठी. त्या ठिकाणी जाऊन पोहोचलो. आता पृथ्वी मोठी हा आमचा निश्चय झाला का? ठरलं पृथ्वी मोठी. पण श्लोककार म्हणाले पृथ्वी शेषधृतास शंभुपटकं कैलास कोणे वसन कैलासोऽपि दशानलेन तुलिता अप्तप्य संवादिना वाली राघव विष्णुना युधिजिते विष्णु सततं मानसे तस्मात् विष्णुपरायणात् परतरं नान्यस्ति लोकत्रये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पृथ्वी शेषधृता आणि म्हणतो ही पृथ्वी सगळ्यात मोठी. बरं म्हटलं मोठी. पण ही पृथ्वी शेषाने आपल्या मस्तकावर धारण केली असं पुराण सांगतं. मग ज्याने आपल्या मस्तकावर या मोठ्या पृथ्वीला, आम्ही म्हणतो म्हणून मोठ्या पृथ्वीला धारण केलं, तो शेष मोठा की पृथ्वी मोठी? आता म्हटलं शेष मोठा. म्हटलं नक्की पृथ्वी मोठी म्हणत होता, म्हटलं शेष मोठा. तर ठीक आहे, शेष मोठा झालं. या शेषाने सशंभू कटकम भगवान शंकरांच्या गळ्यामध्ये जाऊन राहिला हारासारखा. म्हणजे जो शेष आम्ही मोठा म्हणतो, तो सर्प, तो नाग, तो शेष भगवान शंकरांच्या गळ्यात राहतो. भगवान शंकर मोठे की शेष मोठा? म्हटलं आता शंकर मोठे. बरं म्हटलं ठीक आहे, शंकर मोठे नक्की झालं. हो. शंकर राहतात कुठे? कैलास कोणे वसन. कैलास पर्वतावर एका कोपऱ्यात राहतात. कोपऱ्यात. मग एका कोपऱ्यात राहणारे भगवान शंकर मोठे की तो कैलास पर्वत मोठा? कैलास पर्वत मोठा. कैलासोपी दशाननेन तुलिता.
तो कैलास पर्वत मोठा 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 असं म्हणताना तो कैलास पर्वत कशाने म्हणजे रावणाने आपल्या हातावर घेऊन खेळवला उल्लेख आहे. त्या रावणाने आपल्या हातावर घेऊन हलवला तो कैलास पर्वत. मग तो पर्वत मोठा म्हणायचा की रावण मोठा म्हणायचा? आता रावण मोठा, हा मोठा, तो मोठा, तो मोठा करत करत आम्हाला पोचायचंय कुठे? खरं मोठं कोण? तो रावण मोठा. म्हटलं ठीक आहे, पण या रावणाची गंमत अशी आहे, कैलासोके दशानने तुलिता भक्त्य संवानिया. एकदा वाली, रामायणातलं पात्र आहे, तो वाली स्नानाकरता म्हणून निघाला होता, आंघोळी करता सकाळी. आणि तो निघालेला असताना फार मोठा शूर होता, वीर होता. तो आंघोळी करता निघालाय आणि समोरून रावण आला आणि रावणाने सांगितलं, ए वाली थांब. काय झालं? माझ्याशी युद्ध कर. तो म्हणाला, आता युद्ध? आता मी आंघोळीला निघालोय, आता युद्ध करता काही शस्त्र वगैरे माझ्या बरोबर काहीच नाहीये. आता आंघोळीला जाताना साधारणतः मनुष्य काय घेऊन जातो? मी आता आंघोळीला जातोय, युद्ध वगैरे नंतर बघू, अगोदर आंघोळ आवरून येतो, मग युद्धाचं काय असेल तर. नाही, आता युद्ध. रावणाला बराच त्याने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. हे बघ, मी आंघोळ करून येतो, मग काय असेल ते युद्ध वगैरे नंतर बघू. मी आता माझ्याकडे काहीच शस्त्र नाहीये, तू तरी सशस्त्र आहे, कसं युद्ध करणार? नाही नाही, मला आता मी युद्ध करता आलं, माझ्याबरोबर युद्ध कर. ऐकत नाही म्हटल्यानंतर शेवटी या वालीने त्या रावणाला एका हाताने असा धरला आणि आपल्या डाव्या बगलेत काखेत ठेवला. आणि काखेत ठेवून त्याला जिथे स्नानाला जायचं होतं तिथे स्नान करून आला. आणि त्या ओल्यामध्ये जो स्नान केल्यामुळे ओला झालेला तो अंग पुसता पुसता त्याने असा हात केला, तो पटकन खाली पडला रावण. त्या रावणाची अवस्था, ज्याची आंघोळ म्हणा, रावणाची अवस्था भिजलेला बोका असतो ना पावसात, तशा अवस्थेत तो पटकन खाली पडला. तो पडलेला रावण या वालीने असा उचलला म्हणे आणि आपल्या मुलाच्या पाळण्याच्या वर त्याला बांधून ठेवला खेळण्यासाठी. मग मला सांगा, रावण मोठा की वाली मोठा? हो, तो वाली मोठा. एवढं ते करू शकतो तो वाली मोठा. ठीक आहे, या वालीला वाली राघव विष्णूला युधी जिते, या वालीला रामाने मारलंय. पण राम मोठे म्हणजे विष्णू मोठा की वाली मोठा? म्हटलं भगवान महाविष्णू मोठे, राम मोठे होय ना. म्हणजे विष्णू असतात कुठे, काय करतात? तर या विष्णूंचा पत्ता सांगताना वैकुंठात नाही, नाहम वसामि वैकुंठे योगिनाम हृदये नमो असं सगळं भगवंतांनी सांगितलंय. तरी सुद्धा परमात्मा कुठे असतो? विष्णू सकाम मानसे. जे संत सत्पुरुष असतात त्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये, चिंतनामध्ये, चिंतामध्ये परमात्मा असतो. ते अखंड भगवंतांचं चिंतन करत असतात. त्यामुळे मग भक्ता यत्र गायत्री तत्र तिष्ठामि नारद. माझं जिथे जिथे भजन चालतं, जिथे माझं नामस्मरण केलं जातं, तिथे मी उपस्थित असतो. भागवतामध्ये फार सुंदर त्याच्याकरता दृष्टांत आला. त्यावेळेला हिरण्यकश्यपूचा घात झाला आणि नरसिंह अवतारामध्ये अकरा विकराळ तो अवतार बघितला, कोणी पुढे जायला तयार होईना. साक्षात लक्ष्मी देवी सुद्धा त्या भगवंतांच्या समोर जाईना. शेवटी कितीही उग्र रूप धारण केलं असलं भगवंतांनी, तरी सुद्धा ते भक्तासाठी कनवाळू होतात हो. म्हणून प्रल्हादाला पुढे पाठवलं आणि प्रल्हाद पुढे आलाय. भगवान शांत झाले आणि प्रल्हादाला उचलून मांडीवर घेतलं आणि त्याच्या रक्ताने माखलेले हात त्याच्या मस्तकावरून फिरवले आणि त्याच्या मस्तकाचं चुंबन घेतलं. आणि भगवान नरसिंहाने त्या प्रल्हादाला विचारलं, बाळा मला यायला उशीर झाला का रे? प्रल्हादाने सांगितलं, भगवंता नाही. कारण परमात्मा केव्हा, कसा, कधी यायचा हे भगवंताने ठरवायचं आहे हो.
सगळं मागितलंय. आणि प्रल्हाद सांगतात की देवा मला काहीच नको, काही देऊ नका मला, कारण जे तुमचे भक्त आहेत त्यांच्यावर तुम्ही कृपा करणारच आहात हो, म्हणजे शंकाच नाही, संशय नाही, त्यांच्यावर तुम्ही कृपा करणारच. पण जे भक्त नाही, जे कधीच तुमचं नाव घेत नाही, कधीच तुमच्या दर्शनाकरता येत नाही, कधीच तुमची पूजा करत नाही, कधीच तुम्हाला नमस्कार करत नाही, असे जे आहेत, जे खऱ्या अर्थानं मार्ग चुकलेत, वाट चुकलेत, आपला जीवन प्रवास कसा असावा यांना त्याची कल्पना नाही, अशा लोकांच्या करता तुम्ही काय करू शकता देवा? ते म्हणाले मी काय करू शकतो, काहीच करू शकत नाही. जो मला ओळखतच नाही, जो माझ्याकडे कधी आलाच नाही, त्याला मी काहीच करू शकत नाही. प्रल्हाद म्हणाले मला त्यांच्याकरताच मागायचंय तुमच्याकडे. म्हटलं काय? समजा ते असं जीवन संपवून जातील, त्यावेळेला कुठे जातील? नरकात जातील. जो मला आठवतच नाही, जो मला कधी नमस्कारच करत नाही, त्याचं मी का काय वार घेऊ? तो नरकात जाईल. म्हटलं त्या नरकात जाणारी मंडळी आहेत ना, त्यांच्याकरता मला मागायचं आहे. म्हटलं काय? त्यानं कोणालाही नरकात पाठवू नका हो. कितीही वाईट वागला, कसाही असला, काही तुमच्या जरी संपर्कात नसला तरी सुद्धा त्याला आशीर्वाद द्या, आणि जी भक्ताला कधी मिळते ती त्याला द्या. नरसिंह भगवान म्हणाले अरे प्रल्हाद असं केलं तर मग नरकात कोणाला पाठवायचं? ते ओस पडेल. म्हटलं मुळीच काळजी करू नका. तुम्हाला असं वाटत असेल ना तर मी जातो नरकात. म्हटलं त्यांच्याकरता तू का नरकात जातोस? देवा एक गोष्ट सांगू, मी नरकात जाईन तो एवढ्या करता जाईन की त्या नरकाचा स्वर्ग बनवेन. म्हटलं ते कसं काय? नरकाचा स्वर्ग करण्याची कला तुझ्याकडे आहे का? त्याची विद्या काही वेगळी शिकलायस का? म्हटलं मी नाही शिकलो, मला शिकवली. कुणी शिकवली? म्हटलं नारदांनी शिकवली. नारदांना कुणी शिकवली? म्हटलं देवा तुम्हीच शिकवलीत ना. म्हटलं कुठे? मग भक्ता यंत्र गायंती तत्प्रतिष्ठा मी नारद, तुम्हीच सांगितलं ना नारदांना. म्हटलं हो, मी आईच्या गर्भात असताना नारदांकडून शिकलो. माझं भजन जिथे चालू असतं तिथे मी येतो असं भगवंतांनी सांगितलंय. मग मी तिथे जाईन आणि अखंडपणे तुमचं नाव घेईन, बस दुसरं काही नाही. आणि नरकात असताना तिथे जरी नाव घेतलं तर तिथे तुम्हाला यावंच लागेल ना देवा. पण तुम्ही आल्यानंतर तो नरक कसा राहील? तो स्वर्गच होईल ना. जिथे परमात्मा येतो ते स्वर्गच होतं नाव. अशा परमात्म्याला ज्यांनी ओळखलंय, तिथे ज्या ठिकाणी आपण असू त्या ठिकाणी स्वर्ग करण्याची, परमात्म्याला बोलावण्याची त्यांची ताकद आहे. अशा संतांच्या, सत्पुरुषांच्या सान्निध्यात मला राहायचं आहे. का? तस्मात् विष्णू परायणात परतरम नान्यस्ति लोकत्रये. या त्रिभुवनामध्ये तुम्हाला आपल्या हृदयामध्ये ज्याने साठवून ठेवलंय, तेव्हा तुमच्यापेक्षा सुद्धा ती संत मंडळी, सद्गुरु मंडळी, सद्पुरुष मंडळी फार मोठी आहे. आणि त्या मंडळींच्या सान्निध्यात मला राहायला जर मिळेल तर माझ्या जीवनाचं खूप कल्याण होईल असं मला वाटतं. म्हणून देवा मला त्यांच्या सान्निध्यात ठेवा असं तुकाराम महाराज मागतायत. संतांच्या, सत्पुरुषांच्या सान्निध्यामध्ये आम्हाला अखंड राहायला मिळावं असं तुकाराम महाराजांसारखे जे खरोखरच संत आहेत ते संतच पुन्हा भगवंताकडे असं मागणं मागतात. तिथे आज आम्ही जमलोय ते संत नाही, तो प्रत्यक्ष भगवान दत्तच आहे. वासुदेव स्वयं दत्त असं वासुदेव सप्तशती नावाचा ग्रंथ आहे, रंगावधूत महाराजांनी लिहिलेला. त्याच्यामध्ये रंगावधूत महाराज म्हणतात वासुदेव म्हणजे प्रत्यक्ष दत्त आहे, प्रत्यक्ष भगवंत आहे. पण तुमच्या आमच्यामध्ये राहिल्यामुळे तुम्हा आम्हाला सगळ्यांना आमचा जीवन प्रवास कसा असावा त्याचं मार्गदर्शन केल्यामुळे आम्हाला सद्गुरू समान आहेत, संतान समान आहेत. आणि असे असलेले प्रत्यक्ष भगवंतच असलेले जे कसे भगवंत आहेत चरित्र भागामध्ये बघूया. अशा संतांच्या, सत्पुरुषांच्या आणि जे खरोखर भगवत स्वरूप आहेत अशांच्या सान्निध्यामध्ये आम्हाला राहायला मिळावं अशी तुकाराम महाराज पांडुरंगाकडे मागणं करतात. तुकाराम महाराज तेच मागतायत. देव बसे जाचे
Thank you.
सावंतवाडी क्षेत्रामध्ये माणकग्राम नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये आम्ही अवतरित होणार आहोत. तेव्हा अगोदर तिथे जा, ते गाव स्वच्छ करा आणि मनुष्य वस्ती झाली की मग आम्ही तिथे अवतरित होऊ असं सांगितलं. आणि अनेक योगिनी या ज्या सेवा करण्याकरता यायच्या त्यांच्यापैकी एक यक्षिणी नावाची योगिनी सगळ्यात पहिल्यांदा या गावामध्ये आली आणि गावाचं अवलोकन केलं. तर या गावामध्ये त्या काळात भूत पिशाचांचं साम्राज्य होतं आणि त्यामुळे मनुष्य वस्ती नव्हती. असं असताना ते सगळं बघितलं आणि त्या यक्षिणी मातेने विचार केला की आता इथे मनुष्य वस्ती झाल्याशिवाय भगवंत येणार नाहीत म्हणाले, तेव्हा यांची व्यवस्था काय करावी, कारण हे गेल्याशिवाय माणसं येणार नाही, तेव्हा याची व्यवस्था काय करावी असा विचार चालू असताना भगवान शंकरांचं या यक्षिणी मातेने आवाहन केले आणि आवाहन झाल्याबरोबर भगवान शंकर त्या क्षेत्रामध्ये या भूमीमध्ये अवतीर्ण झाले आणि त्या सगळ्या पिशाची आणि भूतांनी बघितलं परमात्मा भगवान आमचे, कारण भगवान शंकरच का त्या भूतपिशाच्यांबरोबर राहण्याची किंवा त्यांना सगळ्यांना ताब्यात ठेवण्याची ताकद भगवान शंकरांचीच होती. त्यांना बघितलं गले भुजंग भस्म अंग गले भुजंग भस्म अंग गले भुजंग भस्म अंग गले भुजंग भस्म अंग जटासी सदारी जटासी सदारी जटासी सदारी भुजंग भस्म अंग गले भुजंग गले भुजंग गले भुजंग भस्म अंग. भगवान शंकरांना घेतलं आणि या सगळ्या भूतांनी पिशाचांनी यांचा आश्रय घेतला आणि त्यांनी विचारलं पहिल्यांदा देवी आल्या, आता तुम्ही आले, काय कारण आहे? तर इथे भगवान दत्त यायचे, दत्त यायचे जेवढं कळलं आणि या सगळ्या पिशाचांची भूतांची गाणागाण उडाली. सगळे भगवान शंकरांच्या आश्रयाला राहिले. भगवान दत्तप्रभूंनी सांगितल्याप्रमाणे गाव स्वच्छ झालं आणि हळूहळू आता गावामध्ये मनुष्य वस्ती आहे. हळूहळू सुरू झाली. अर्थात त्या सगळ्या यजमानांचं पौरोहित्य करण्याकरता ब्राह्मण वस्ती सुरू झाली आणि इथे
गणेश शास्त्री टेंबे, त्यांच्या वडिलांचं नाव आहे हरिभट्ट टेंबे. ते पहिल्यांदा आले मनगावमध्ये आणि त्यांचा मुलगा गणेश शास्त्री. त्या गणेश शास्त्री टेंबे आपल्या कुलदेवता आणि भगवान दत्तप्रभूंची परंपरेने घराण्यामध्ये आलेली उपासना अविरत अखंड चालू ठेवली. गुरुचरित्राची पारायण अखंड करायचे. सतत गाणगापूरला जाण्याचा ध्यास, गाणगापूरला जावं, भगवान दत्तप्रभूंच्या कृपेकरता म्हणून गुरुचरित्राचं पारायण करावं. आणि एकदा गेले, काही दिवस कसं व्हायचं, जायचे महिन्याभराने यायचे, जायचे 2 महिने यायचे. आता गेले ते 12 वर्ष तिथे, एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, अखंड पारायण सुरू आहे. आणि अशी पारायण सुरू असताना आपले पती आपल्या घरी आले आणि आपल्याला त्यांची सेवा करता यावी. त्यांच्या सेवेमध्ये असताना आपल्या प्रपंचदेवीवर एखादं फूल उमलावं असं त्यांची पत्नी तिला वाटतंय. आणि इकडे हिने सुद्धा पिंपळाला प्रदक्षिणा असेल, तुळशीला प्रदक्षिणा असेल, अशा पद्धतीने हिची उपासना सुरू झाली. तिकडे त्यांची तशी उपासना आहे. आणि त्यामध्येच भगवान दत्तप्रभूंचा दृष्टांत झाला की आता प्रपंचामध्ये जा, आम्ही तुमच्याकडे येणार आहोत असं कळलं. आणि मनगावला पुन्हा आले आणि प्रपंचाला सुरुवात झाली. आणि ज्याप्रमाणे भगवान दत्तप्रभूंनी वचन दिलं होतं, आम्ही तुमच्या पोटी जन्म घेऊ, त्याप्रमाणे त्यांच्या पत्नीला दिवस गेले. आणि त्या आनंदामध्ये दोघं असताना घरामध्ये एकंदरीत सगळा आनंद आहेच. पण अशा आनंदामध्ये भगवान दत्तप्रभू आपल्याकडे येणार आहेत. फक्त वडिलांना एवढी गोष्ट माहिती आहे. तर काय, त्यांना काही आजार होते. त्या आजारामुळे घरातल्या मंडळींना अशी भीती वाटायची की हे उपासने करता गेले, भगवान दत्तप्रभूंच्या सेवेकरता म्हणून गेले, गाणगापूरला पोहोचले असतील नसतील, पुन्हा इकडे यायला निघाले असतील, मार्गात काहीतरी झालं असेल म्हणून सातत्याने काळजीत असणारे सगळी घरातली मंडळी. पण हे घरी थांबले आणि त्यांच्यापासून आपल्या सुनेला दिवस गेले. सगळ्यांना आनंद वाटतोय. आणि एक एक संस्कार झाले. आणि आता त्यांचे डोहाळे पुरवण्याकरता म्हणून तयारी सुरू झाली आहे. गणेश भट्टाने आपल्या पत्नीला डोहाळे विचारताय, एकांत आवडे रुचतीन काही भोग, एकांत आवडे रुचतीन काही भोग, सर्वदा विराजे राहे गृहिणी संग, सर्वदा विराजे राहे गृहिणी संग. एकांत आवडे रुचतीन काही भोग, सर्वदा विराजे राहे गृहिणी संग, सर्वदा विराजे राहे गृहिणी संग, सर्वदा विराजे राहे गृहिणी संग. आपल्या मनातल्या भावना सांगितल्या. एकांतामध्ये असावं, भगवंतांचं नाम घ्यावं, भस्म धारण करावं, स्नानसंध्या करावी, उपासना करावी. या सगळ्या लक्षणावरून हळूहळू कळायला लागलंय की प्रत्यक्ष भगवान दत्तांनी सांगितलं त्याप्रमाणे इथे प्रकट होणार. आनंद वाटतोय. आणि भगवंत येणार म्हटल्यानंतर आई वडिलांनाच आनंद नव्हता होत, त्यावेळेला सगळ्या सृष्टीला सुद्धा आनंद झालाय. नद्यांना आनंद झाला, झाडाझुडपांना आनंद झालाय. एकंदर सगळी सृष्टी बहरली आहे. आणि अशा बहरलेल्या अवस्थेमध्ये करता करता श्रावण मध्य पंचमीचा दिवस उजाडला आहे. सकाळपासूनच प्रसूतीच्या वेदना होत आहे. आणि इकडे गणेश भट्टांची घालमेल होते. असं करता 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 सूर्योदयापासून 26 घटका झाल्या. म्हणजे आता सध्याचा आपला विचार करता 4:45 वाजले.
26 घटकांनी मी मगाशी पूर्वमध्ये सांगितलं की भगवंताने ठरवलेलं असतं आपलं केव्हा यायचं केव्हा प्रकट व्हायचं. त्याप्रमाणे नियोजित असल्याप्रमाणे सूर्योदय झालाय, 26 घटका झाल्या, इकडे प्रसूती वेदना चालूच आहे. आणि अशा वेळेला अमर कुसुम घन वर्षाती सगळ्यांनी तुमच्याकडे दिलेली जी फुलं आहे ती आपण त्या हातातच ठेवा. प्रत्येकाला त्यांच्या समोर बालमूर्ती घेऊन येणार आहे त्यावेळेला ती मूर्ती आणतील त्यावेळेला त्यांच्या पायावर घाला. कारण आधी उधळली तर पुढे ती कोणाच्या तरी पायाखाली जाण्याचा संभव असतो. तेव्हा विनंती करतो सगळ्यांनी आपापल्या हातात ती फुलं तशीच ठेवा. आमच्या जवळ आहे म्हणून ती फक्त फुलं वाहतो. अमर कुसुम घन वर्षाती अननन करीती समस्त गंधर्व सर्वत्र झाले आनंदाचे असे महात्म. राम राम हरे हरे राम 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 सीतापते राम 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 सीतापते राम अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. अनंत नाम संवत्सर श्रावण मध्य पंचमी सूर्योदयापासून 26 घटकांनी भगवान दत्तप्रभू टेंबेकुळामध्ये अवतीर्ण झाले आणि ही आनंदाची बातमी सगळ्यांना कळली. अनेक सुवासिनी स्त्रिया इथे एकत्र झाल्या आणि त्या लहान बाळाला आपल्या मांडीवर घेतलंय. स्वच्छ पुसून त्याला स्नान घालण्याकरता म्हणून आता भगवंताला स्नान घालायचं आहे. त्याच्याकरता हे भगवंत आहेत आमच्या दृष्टीने लहान बाळच आहे पण हे भगवंत आहेत हे सगळ्यांना कळलं होतं म्हणून त्याला स्नान घालण्याकरता कोण कोण आले. जगत्पित्याची माता होऊन स्नाना घालीते. जगत्पित्याची माता होऊन स्नाना घालीते. त्रिभुवन पतीचा तिला पाहून त्रिभुवन पतीचा तिला पाहून
नाव घेतल्यानंतर आम्ही पवित्र होतो. तो परमात्मा, तो भगवंत त्यांना स्नान घालताय आणि ते सगळं करून घेताय. भगवंताला स्वच्छ केलं, त्या बाळाला स्वच्छ केलं आणि सुवासिनी स्त्रियांनी गर्दी करून भगवंताला पाळण्यात ठेवताय.
Hallelujah.
कुटुंब परिवार आसरा मी हे घरदार तव पदी अनुसार संसाराही प्रहार परिहर श्री करुणा सिंधू पूरी नानाथ सुगंधो
दिगंबरा
सगळे खाली बसून घ्या. सत्संगाति
श्री गुरुदेव दत्त। काही वायर आहे बॅटरी आणि काही पुढे झाला.
लाईव्ह दाखवलं का ते रेंज मिळत नव्हतं. ते रेंज मिळत नव्हतं.
Saraswati Sadguru Mata Papa
भगवान दत्तप्रभू आजच्या दिवशी प्रगट झाल्यानंतर वास्तविक जो परमात्मा भगवंत कृष्णाची म्हटल्याप्रमाणे निर्गुण निराकार आहे, पण तरी सुद्धा भक्त प्रेमा करता आणि भक्तांच्या आनंदात होऊन पाहून सगुण रूपामध्ये आमच्यामध्ये येतो, प्रगट होतो आणि सर्वव्यापी असलेला परमात्मा आम्ही पाण्यात झोपवतो, त्याला स्नान घालतो, या सगळ्या गोष्टी आपल्याकडून करून घेतो. ही आम्हा भक्तांवर गेलेली त्या भगवंतानी कृपा आहे. त्या कृपेने आमच्या आनंदाकरता, आमचा आनंद वाढवण्याकरता या सगळ्या लीला परमात्मा भगवंत करत असतो. वेगवेगळ्या रूपामध्ये असा परमात्मा, असा भगवंत प्रत्येकानं आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवावा, त्याचं अखंड चिंतन चालू राहावं आणि अशा भक्तांची, अशा संतांची, सत्पुरुषांची एक मांदियाळी तयार व्हावी. सगळ्या संतांनी, सत्पुरुषांनी भगवंतांकडे मागितलंय. तुकाराम महाराज सुद्धा त्याच पद्धतीने भगवान पांडुरंगांकडे मागताय आणि वासुदेवानंद सरस्वतींना अशी प्रार्थना करू शकतो की आम्हाला सुद्धा अखंड तुमचे चिंतन आमच्या मनामध्ये भगवान दत्तप्रभूंबद्दल प्रेम बोलावा, अखंड असू दे अशी प्रार्थना करूया. घडलेली सेवा भगवान स्वामी महाराजांच्या चरणी समर्पित करतो. सर्व उपस्थित श्रोत्यांचे सगळ्यांचे आभार मानतो, साथीदारांचे आभार मानतो. घडलेली सेवा समर्पित करून सगळ्यांकरता एक भगवान स्वामी महाराजांच्या धर्मे प्रीतिं सन्मतिं देव भक्तिं सत्संगातिं देव भक्तिं च मुक्तिं भावासक्तिं जातिलानन्दमूर्ते
श्री गुरुदेव दत्त। काही वायर आहे बॅटरी आणि काही पुढे झालं.
लाईव्ह दाखवलं का? ते रेंज मिळत नव्हतं. ते रेंज मिळत नव्हतं.
सरका जरा मध्ये सरका जरा आतमध्ये जरा पाठच्या सरका आतमध्ये सरका जरा सरका
भवचिंता जय देव जय देव दत्त येऊनिया उभा टाकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरी भवचिंता जय देव दत्त दत्त ऐसे लागले जान हरपले मन झाले उन्मन वितूपणाची झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरी भवचिंता जय देव शस्त्राने उड्डाणे ओंकार बलने कैरमळ भूमंडळ सिंधू जगनी कटाडिले ब्रह्मांड राखे त्रिभुवनी सुरवरण निशाचर दादा परणी जय देव जय श्री हनुमंता उज्जैनी प्रसादे विकृतांता जय देव धुमधुमली पाताळी उडिला परिशब्द धरला धरणी धर्मानी नाखेद
परम पूज्य ब्रह्मयो